देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे। मी आज वालाच्या शेंगाची भाजी करत आहे। त्याला लागणारं साहित्य, ह्या वालाच्या शेंगा आहेत। ह्या पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये हे निघतात। हे 500 ग्राम वालाच्या शेंगा आहेत। 2 टमाटर, 1 कांदा, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद, 1.5 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच जीरा, अर्धा चम्मच गरम मसाला, हिंग थोडा, अदरक लसूणचं पेस्ट, मीठ, 1 मोठा चम्मच तेल, आणखी हा कोथिंबीर। मी आता बनवायला सुरुवात करते। कढई गरम झालेली आहे। मी तेल घालत आहे। हा मोठ्या चमच्याने 1 चम्मच तेल गरम झालेलं आहे। हे जिरं घालत आहे। हिंग, कांदा, कोथिंबीर, अदरक लसूणचं पेस्ट, दोन टमाटर, स्वादानुसार मीठ घालते, हळद, तिखट 1 चम्मच, धनिया पावडर, गरम मसाला, दोन मिनिटाकरिता हे झाकून घेते। शेंगा मसाल्यामध्ये शिजत आहेत। 2 मिनिटं झालेले आहेत। पाणी हे सुकून गेलेलं आहे। आता मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालते आणि ह्या शेंगा शिजवते, कारण की हे 500 ग्राम शेंगा आहेत। एक ग्लास पाणी घालते। छान शिजल्या पाहिजे। 5 मिनिटाकरता हे झाकून ठेवून देते। 5 मिनिटं झालेले आहेत। अजून 2-3 मिनिट याला शिजू देते। थोडं पाणी सुकायचं आहे। पुन्हा झाकते। 2 मिनिट झालेले आहेत। मी आता याला खोलते। थोडं कोथिंबीर घालते। झालेली आहे भाजी बघा। ह्याच प्रकारे ही भाजी तयार करतात। झालेली आहे भाजी।
झालेली आहे वालाच्या शेंगाची भाजी. हे हिवाळ्यामध्येच ही भाजी शेंगा निघतात. तुम्ही पण असे करून बघा. आणखी मला सांगा, कमेंट्स करून सांगा की भाजी कशी झाली. आणखी मला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.